मुश्रीफ साहेब, केंद्राकडे निधीसाठी तुमच्या शिडीची गरज नाही, स्वाभिमानीच्या तानाजी देसाई यांचा हल्लाबोल. आजरा कारखान्यावरील आर्थिक संकट दूर करण्यासाठी, कारखान्याला ऊर्जित अवस्था आणण्यासाठी शासकीय यंत्रणा पाठीशी असणे आवश्यक आहे. केंद्रामध्ये व राज्यामध्ये सरकारात भारतीय जनता पक्ष आहे, अशावेळी केंद्राकडून विशेष पॅकेज मिळवण्यासाठी तुमच्या शिडीची आम्हाला गरजच काय, असा सवाल स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपजिल्हाध्यक्ष तानाजी देसाई यांनी उपस्थित केला आहे. आजरा येथे ते बोलत होते. यावेळी बोलताना तानाजी देसाई म्हणाले, आता राज्य सरकारच्या हातात फारसे काही राहिलेले नाही, केंद्र सरकारच याविषयी भूमिका घेऊ शकते. केंद्र सरकारने कारखानदारीच्या हिताचे अनेक निर्णय घेतले आहेत, परंतु त्या निर्णयाची चर्चा कुठे होताना दिसत नाही. आजरा साखर कारखान्याच्या निवडणुकीत बिनविरोधचा स्टंट करणारी मंडळी रिंगणात आहेत. दुटप्पी भूमिका घेणाऱ्या मंडळींना सभासदांनी चाळोबा देव विकास आघाडीला निवडून देऊन धडा शिकवावा, असे आवाहन त्यांनी केले आहे. यावेळी श्रीमती अंजनाताई रेडेकर, प्राध्यापक सुनील शिंत्रे, अण्णाभाऊ संस्था समूहाचे प्रमुख अशोक चराटी, डॉक्टर अनिल देशपांडे, जनार्दन टोपले, मलिकुमार बुरुड उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये, कारखानदारांच्या बाबतीमध्ये अमित शहा सरकार मंत्री झाल्यापासून एक चांगला निर्णय घेतला, आणि तो निर्णय असा आहे की कारखान्यांना जो अतिरिक्त पैसा मिळतो, एफआरपी पाहून, एफआरपी भागून जे कारखाने शेतकऱ्यांना ज्यादा पैसे देतात, त्यासाठी सरकार पूर्वी प्राप्तिकराच्या माध्यमातून त्यांच्यावर टॅक्सच्या माध्यमातून ते पैसे वसूल करत होते. म्हणजे जेणेकरून एफआरपी फक्त शेतकऱ्यांना द्यावी, ज्यादा जे उत्पन्न या कारखान्यांना मिळते ते सरकारकडे वसूल व्हावेत, अशा पद्धतीची भूमिका ही पूर्वीपासून आली होती. पण सरकार मंत्री अमितभाई शहा झाले आणि पहिल्यांदा त्यांनी एक आर्थिक निर्णय घेतला की जो या कारखान्याला जो ज्यादा नफा होणार आहे तो एफआरपीमध्ये, तो आपण प्राप्तिकरामध्ये धरणार नाही, आणि त्या कारखान्याने त्या शेतकऱ्यांना द्यावा अशा पद्धतीची भूमिका घेतली. आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते लालूजी देसाई आणि सगळ्या आमच्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी आणि पहिल्यांदा या धोरणाचं स्वागत केलं, कारण तो पैसा आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या घरामध्ये येणार आहे. पण मोजक्या फक्त भाजपला मानणाऱ्याच कारखानदारांनी त्याची भूमिका घेतली, बाकी काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, या कुठल्याही कारखानदारांनी याचं स्वागत केलं नाही. पण चांगल्या चांगलं म्हणा, वाईटाला वाईट म्हणा, ही भूमिका या कारखानदारांची असायला पाहिजे, ती दुर्दैवाला असत नाही. उद्याच्या काळामध्ये आपण कालच्या एका क्लिपमध्ये मुश्रीफ साहेबांनी सांगितलं की आजऱ्याला आपण डिस्ट्रिक्ट असेल, ओजन असेल, त्यानंतर इथेनॉल प्रकल्प असेल, हे सगळे प्रकल्प उभा करायचे असतील तर आपल्याला केंद्राकडे जावं लागणार आहे. मुश्रीफ साहेब, केंद्राकडे तुमची काही गरज नाही आम्हाला, कारण या ठिकाणी आमच्या आघाडीचे प्रमुख या ठिकाणी अशोक अन्ना आहेत, त्यांच्याने धनंजय माणिक आणि फडणवीस साहेब यांचे घनिष्ठ संबंध आहेत, त्यामुळे तुमच्या सिडीची मधल्या काही गरज नाही. आम्ही जाय, आम्ही शहापर्यंत जायची आमची तयारी आहे, ती चर्चाही आमच्या बैठकीमध्ये झालेली आहे. आणि म्हणून तुमच्या सिडीची त्या ठिकाणी काय आवश्यकता वाटलं असं मला वाटत नाही. राज्य सरकारच्या हातामध्ये फारसा तयार साखर उद्योगाचं काही शिल्लक राहिलेलं नाही, आणि म्हणून जे काही योजना असतील त्या केंद्राच्या माध्यमातून होणार, आणि म्हणून या माध्यमातून आपण बघितलं जी आघाडी आपण या सगळ्या याच्यामध्ये तयार केले, त्या आघाडीला बळ द्यायचं काम आपण सगळ्यांनी करायला पाहिजे. आजरा कारखान्याच्या एकूण सगळ्या वाटचालीमध्ये ज्या मंडळींनी बिनविरोध करायचा जो काही स्टंट केला तो, आणि त्यासाठी भूमिका घेतली, आणि त्या भूमिकेच्या माध्यमातून. ब्युरो रिपोर्ट, SBN मराठी, आजरा.